कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांचा वाढदिवस त्यांच्या संपर्क कार्यालयाच्या ठिकाणी केक कापून साजरा करण्यात आला। वाढदिवसानिमित्त सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला। विविध सामाजिक उपक्रम अर्चना घारे परब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राबवण्यात येत आहे। अभिष्टचिंतन सोहळ्यात उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना अर्चना घारेंना आमदारकीसाठी शुभेच्छा दिल्या। शरद पवारांच्या नेतृत्वामध्ये जादू आहे, प्रेरणा आहे, शक्ती आहे आणि विचारांची शक्ती आहे आणि ती सगळी शक्ती आज आशीर्वाद ताईंना शरद पवार साहेबांच्या आहेत आणि जे असे अनेक जे प्रकल्प आमच्या जिल्ह्यातल्या आणि मतदारसंघातले राहिलेले आहेत हे सगळे प्रकल्प पूर्ण करण्याचे मग अनेक आहेत। मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, त्याचप्रमाणे सावंतवाडीचं पंचायत समितीचं कार्यालय असेल, आपल्या जिल्ह्याचा इतर बाबतीमध्ये अनेक प्रश्न या जिल्ह्याला भेडसावत आहेत। हे सगळे प्रश्न आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अर्चनाताई घारे परब यांना ते स्वीकारावे लागतील आणि ते स्वीकारतील। आणि एक शरद पवार साहेबांचं आमचं सगळ्यांचं जे एक स्वप्न आहे, एक महिला आमदार या सावंतवाडी विधानसभेतून आपलं नेतृत्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जावं अशा तऱ्हेची जे आपल्या सगळ्यांचा विचार आहे तो पूर्ण व्हावा अशा तऱ्हेची प्रार्थना श्रीदेव पाटेकर यांनी मी अर्पण करतो आणि मी रजा घेतो। कुठेतरी या समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याची इच्छा त्यांच्या अंतरंगात आहे। मग अशा वेळी या व्यक्तीला सुद्धा आपण कुठेतरी न्याय दिला पाहिजे असं सुद्धा आपण विचार करणं गरजेचं असतं। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा इतिहास हा आजपर्यंत प्रामाणिकपणाचा होता मी का म्हणतो याचं चांगलं कारण आपल्याला माहिती आहे। कधीही तो गद्दारीचा नव्हता एवढं मात्र मी 100% सांगू शकतो। भाई तुम्ही नक्की सांगू शकाल ना? हो, आपल्याला तोच इतिहास परत पुढच्या भविष्य काळात परत एकदा इथे रुजवायचा आहे। गद्दारीला आणि अप्रामाणिकपणाला स्थान द्यायचं नाहीये हे लक्षात ठेवूनच आपल्याला इथे काम करायचं आहे। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं नाव महाराष्ट्रातल्या विधानसभेत, महाराष्ट्रातल्या राजकारणात आदराने घ्यायला लागेल अशा प्रकारे आपल्याला काम करायचं आहे आणि त्याच्यासाठी अर्चनाताईंना पुढच्या 1 डिसेंबरला आमदार करायचं आहे। त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्यातर्फे राष्ट्रवादी काँग्रेस सिंधुदुर्ग जिल्ह्यातर्फे खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो। शुभेच्छांना उत्तर देताना अर्चना घारे परब यांनी उपस्थितांचे आभार मानले। कुठेतरी सामाजिक बांधिलकी जपत पुढे काम करण्याची आज जबाबदारी वाढली असं मला वाटतंय आणि नक्कीच तुमचे ज्या अपेक्षा आणि जी स्वप्न आहेत त्याच्यासाठी मी आयुष्यभर 24/7 तुम सर्वांसाठी काम करायची तयारी आहे असं मी आज इथे विश्वासाने सांगते। अतोनात कष्ट करायची तयारी आहे। माझ्या महिला भगिनींची मला साथ मला त्या नेहमी सांगत असतात, त्यामुळे त्यांचेही मी इथे आभार मानते। सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। सावंतवाडी, तोडामार्ग, वेंगुर्ला तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं अभिष्टचिंतन सोहळ्यास उपस्थित राहत त्यांना शुभेच्छा दिल्या। केक कापून मोठ्या उत्साहात त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला। यावेळी माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, जिल्हाध्यक्ष अमित सामंत, आत्माराम मोठवणेकर, पाळ कन्याळकर,
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.